सध्या पंचगंगा नदीची वाटचाल आता इशारा पातळीकडे सुरू आहे। पंचगंगा नदीची पाणी पातळी 37 फूट 7 इंच इतकी आणि पावसामुळे कोल्हापुरातले आता 63 बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत आणि पंचगंगेची ही पातळी वाढत चालली आहे, त्यामुळे प्रशासन अलर्ट मोडवर आहे। पंचगंगा नदीची वाटचाल इशारा पातळीकडे सध्या सुरू आहे। पावसाचा जोर जर कायम राहिला तर आज दुपारपर्यंत नदी इशारा पातळी ओलांडून धोका पातळीकडे वाटचाल करण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रशासन सध्या सतर्क आहे। आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या थेट कोल्हापुरातून आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत आणखी तपशीलांसहित। प्रताप, पंचगंगा नदी आता आणखी वर चढत चाललेली आहे आणि निश्चितच काय नेमकं पावसासंदर्भातलं वातावरण आहे, जेणेकरून आपण कोल्हापुरातल्या प्रेक्षकांना ही सगळी माहिती पोहोचवूया। काल ज्या वेळेला या ठिकाणी मी पोचलो होतो, खरं तर आपण पाहतो की जी पंचगंगाची नदी होती ते आपण जो बोर्ड पाहतो समोरच्या बाजूला त्या ठिकाणी पाणी पातळी आलेली होती, पण आज जर आपण पाहिलं तर कोल्हापूर शहरातल्या गायकड वाडा या परिसरात हे पाणी पोहोचल्याचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं। एकूणच आपण पाहतो की पाण्याचा प्रवाह अतिशय संत गतीने वाढत चाललेला आहे किंवा एकूण पातळी वाढत चाललेली आहे, पण दुसरीकडे आपण पाहतो की पंचगंगेची वाटचाल इशारा पातळीकडे सुरू आहे हे आपल्याला सांगावं लागेल। दुसरी गोष्ट अशी आहे की आज दुपारपर्यंत जर वरच्या पट्ट्यामध्ये पाऊस जर जोरात सुरू राहिला तर मात्र आपण पाहतो की पंचगंगा नदीची पाणी पातळी जी आहे ती इशारा पातळी ओलांडून धोका पातळीकडे जाईल अशा प्रकारची स्थिती आपण पाहू शकतो। हा जर परिसर पाहिला तो हा गायकवाड वाडा आहे कोल्हापूर शहरातील, खरं तर इथं पाणी आल्यानंतर पंचगंगेला पूर आला अशा प्रकारची म्हण जी आहे ती प्रचलित आहे, त्याच पद्धतीची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते। एकूणच आपण पाहतो की 1 फूट अवघा खाली अलर्ट मोड अलर्ट लेवलच्या खाली पंचगंगा वाहते, त्यामुळे आपण पाहतोय की आज दुपारपर्यंत इशारा पातळी ओलांडली तर तिची धोका पातळीकडे वाटचाल सुरू होईल। इशारा पातळी ओलांडल्यानंतर खरं तर आपण पाहतो की शहरातल्या विविध भागामध्ये ग्रामीण भागामध्ये पाणी हळूहळू घुसू लागतं आणि त्याचा परिणाम म्हणून आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात रस्ते बंद होतात, आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसू लागतं, त्यामुळे प्रशासन पूर्णतः आता अलर्ट मोडवर आहे। कालपर्यंत प्रशासनानं थोडीशी उसंत घेतली होती, पावसानं उघडीप दिली होती, अगदी पावसानं सध्या तरी उसंत घेतलेली दिसतेय, मात्र इशारा पातळीकडे आता ही सगळी वाटचाल सुरू आहे, त्यामुळे निश्चितच कोल्हापूरकरांसाठी अत्यंत ही महत्वाची बातमी। प्रत्येक अपडेट आपण कोल्हापूरमधून पोहोचवणार आहोत तुर्तास। या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद प्रताप। तर कोल्हापुरातून ही दृश्य आपण पाहत होतो, आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्याला यावर सविस्तर माहिती देत होते। मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे 24 तास।